जरांगे पाटलांची जी काही भूमिका आहे त्याला पहिल्यापासूनच आमचा विरोध आहे. सरसकट जे कुणबी प्रमाणपत्राची त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला आम्ही निषेध करत आहोत. आणि जी काही 18 तारखेला सातारा जिल्ह्यामध्ये त्यांची सभा होणार आहे शिवतीर्थावरती, त्या सभेसाठीही त्यांना विरोध आहे. कारण की काय आहे, शिवतीर्थ हे आमच्या अस्मितेचं स्थान आहे, आमच्या मनातील किंवा आमच्या हृदयातली जागा आहे. तिथे येऊन आजपर्यंत कोणीही कसल्या प्रकारचं भाष्य केलेलं नाही आणि भाष्य केलेलं नाही आणि इथून पुढे कोणी करूही नाही. विनाकारण अशा सगळ्या गोष्टी करून तुम्ही समाजामध्ये जो आधीपासून जो भ्रम निर्माण केलेला आहे, मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा, प्रथमतः तो भ्रम मोडण्याचा माझा प्रयत्न चालू आहे आणि तो मी मोडेनच लवकरात लवकर. आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकून, म्हणजेच कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आम्ही मिळवून दाखवू. आम्ही सर्व समन्वयक या ठिकाणी बसलो आणि जे आमचं शिवतीर्थ आहे की जे तमाम सातारकरांचंच नव्हे तर महाराष्ट्रातलं ते खरं तर आमचं हृदय आहे. आणि या ठिकाणी जरांगे साहेबांची सभा व्हावी आणि त्याला जागा व्यवस्थित असावी असा एक विषय होता. त्यामुळे ही जागा वगळून आम्ही स्वागताची जी सभा घेतलेली आहे ते आम्ही राजवाड्यावर घेतलेली आहे. कारण आज कसं होतं आहे की आज आम्ही जर ही सभा घेतली तर उद्या भविष्यात इतर घटकसुद्धा त्याची मागणी करणार आणि शिवतीर्थाचं पावित्र्य राहणार नाही हे आमच्या लक्षात आलं होतं. आणि जनतेचा एकंदरीत जर कानोसा घेतला तर निश्चितपणानं ही सभा दुसऱ्या ठिकाणी व्हावी अशी जनतेची भावना होती आणि तीच भावना आमच्या सर्व समन्वयकांची होती. त्यामुळे ही सभा आम्ही आता राजवाड्यावर घेतलेली आहे, गांधी मैदानावर घेतलेली आहे.